नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला ना पावसाळा स्पेशल 4 प्रकारची भजी दाखवणार आहे. खमंग, कुरकुरीत आणि एकदम टम्म फुगलेली अशी ही भजी आहे. बॅचलरसुद्धा ही भजी करू शकतील. एवढी साधी सोपी पद्धत आहे. ओव्याची भजी आहे ना, खूप छान लागते. आमच्या घराजवळच लागली होती. तर अशी मस्त हिरवीगार पानं होती. काढून घेतली, स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली. दुसरी भजी करणार आहे मी रताळीची. रताळी घेतली. आता ह्याचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे रताळ्याचं. हे बघा. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ एकदा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर स्लायसरवर आपल्याला गोल असे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, लांबट केले तरी चालते किंवा सुद्धा गोल असे आपण कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला जसं आवडतात तसे आपण कट करून घ्यायचे आहेत. तर मी असे सुरीनी पण केलेले आहे, स्लायसरनी पण दाखवले तुम्हाला. तर असे कट करून याच्यामध्ये पाणी घालून ठेवून द्यायचे, नाही तर काळे पडू शकतात. कट करून घेतली रताळी मी सगळी. हे पाण्यामध्येच ठेवायचं आहे. नंतर जेव्हा आपण भजी करणार तेव्हा त्याचं पाणी काढून टाकायचं आहे. दुसरी भजी घेतलेली आहे मी बटाट्याची. बटाट्याची सुद्धा आपल्याला सालं काढून घ्यायचे. बटाट्याची सालं काढून घेते. बटाट्याची सालं काढून झाल्यानंतर एक बाउल घ्यायचं, त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि स्लायसरनीच मी गोल असे कापे करून घेते किंवा तुम्ही सुरीनी केलात तरी चालेल गोल कापे. हे बघा. तर ह्यानी मस्त असे पातळ होतात. तयार होतात असे हे बटाट्याचे कापा. तर आपण ही अशी पाण्यामध्येच ठेवायची बटाट्याची कापावर. आता मी चौथी भजी जी घेणार आहे ती म्हणजे कांदा भजी. ही सुद्धा साधी सोपी आहे. ह्यामध्ये पाण्याचा वापर मी जरासुद्धा करणार नाही आहे. ते कट करून 2 भाग केले आणि पाण्यामध्ये ठेवायचे. म्हणजे कसे मग ते आपण स्लायसरने आपल्याला असे लांबट करून घ्यायचे. सुरीने पण करू शकता. पण कसं असतं ते तुम्ही स्लायसरने केले ना की असे मोकळे पण होतात आणि पातळसुद्धा होतात. त्यामुळे कांदा भजी खूप छान लागते. तर आता मी हे कांदा सगळा सर्व कट करून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि मग हाताने आपल्याला तो कुस्करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा कसा मोकळा होतो. आणि हे बघा, अशा पद्धतीमध्ये असा हा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भजी करताना असा मोकळा करून घेतला ना की पाण्याचा वापर जरासुद्धा कांदा भजीला नाही केला तरी चालतो. तर असा हा कांदा भजीचा मी कांदा मोकळा करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे बघा. तर अर्धा चमच्यावर मी मीठ घातलेलं आहे आणि भजीमध्ये शक्यतो मीठ थोडं कमीच घालायचं. तर आता मी हे सगळं एकदा हाताने कुस्करून घेते आणि 5 मिनटं असंच ठेवायचे. म्हणजे ठेवलं ना की ह्याला पाणी सुटतं आणि मला अशी कांदा भजीमध्ये पाणी घालायची काही गरज नाही आहे. ह्यामध्ये बारीक चिरलेली मी 5 मिनटानंतर मिरची घातलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. जिरं घातलेलं आहे 1 चमचाभर. आपल्याला सगळं हे ना हे 1-1 चमचाभर सगळं घालायचं आहे. तर ह्यामध्ये मी हळद घातले, लाल तिखट घातले, ओवा घातले, आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे वाटीभर बेसन घेतलं आहे, पण त्यातलं अर्धं बेसन घातलेलं आहे. तसं आपल्याला बेसन घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर आता मी हे सगळं हाताने मिक्स करून घेते. हे बघा. ह्यामध्ये ना कांदा भजीमध्ये जास्त पण पीठ घालायचं नाही. तर मस्तपैकी अशी जर कांदा भजी तुम्हाला अशी कुरकुरीत पाहिजे असेल ना तर पिठाचा वापर थोडा कमीच करायचा. तर ह्याच्यामध्ये मी अजून 2 चमचे बेसन घातलेलं आहे. हाताने चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तयार करून घेतले मी तर कांदा भजीचं. आता आपण काय करायचं आहे, ओवा भजी, त्याच्यानंतर रताळीची भजी आणि बटाट्याची भजी यासाठी एकच बॅटर तयार करायचं आहे. त्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एकाच बॅटरपासून 3 प्रकारच्या भज्या करणार आहे, त्यामुळे थोडंसं अजून पाववाटी बेसन अजून घातलेलं आहे. मीठ घालायचं आहे, हळद घातलेली 1 चमचाभर आणि ओवा आणि चिमूटभर सोडा घालायचा. आता पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, थोडं करून पाणी घातलेलं आहे. म्हणजे गुठळ्या वगैरे असेल ते सगळे आपल्याला व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स होतात. यामध्ये थोडी कोथिंबीर आणि 1 चमचाभर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्यामध्ये थोडं करून पाणी घालायचं आहे आणि असं जास्तही पातळ असं हे बॅटर करायचं नाही. बघा, मी जरा घटसरच केलेलं आहे. हे बघा. आता हे तयार आहे. आपण आता आधी ज्या साध्या सोप्या आहेत त्या भज्या करून घेऊया. आधी मी रताळीची भजी करून घेते. तर रताळी शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे रताळीची भजी पण खूप छान लागते. तुम्ही म्हणाला तर रताळीची भजी गोडूच लागणार नाही, अजिबात लागत नाही. सेम बटाट्यासारखीच भजी लागते. तर अशी ही मी भजी करून घेतलेली रताळीची. हे बघा. तर पहिलं आधी मी तेलाचं अंदाज घेण्यासाठी 4 भजी मी सोडली होती, म्हणजे अंदाज कळला ना. तर भजी आपण तेल अति गरम असेल तर भजी करपू शकते आणि अजून मग ते शिजत नाही. तर आता मी हे जे पहिले घातले होते त्याचे ते मी काढून घेते आणि नंतर जे घातले होते ते भज्या सगळ्या व्यवस्थित अलटून पलटून घेते. असा मस्त सोनेरी रंग आला की आपल्याला काढून घ्यायचं. तर रताळीची भजी तयार आहे. दुसरी भजी मी बटाटा भजी करून घेते. बटाट्याची भजी मस्त अशी स्लाईस पातळ असल्यामुळे झटपट तयार होते. मला अशा पद्धतीचीच भजी आवडते, कारण पातळ स्लाईस असल्यामुळे भजी खूप छान लागते. मुंबईला असे भजीपाव भेटतात. तर आणि
सुरीनी पण करू शकतो, पण ते काय होतं जाडसर असल्यामुळे नाही आवडत. पातळ असल्यामुळे ती बटाटा भजी खूप छान लागते. तर मी अशा पद्धतीत करते. तुम्ही कशा पद्धतीत करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी ओव्याची भजी करून दाखवते. ओव्याची भजीसुद्धा बघा तेलात घातल्यावर मस्त अशी टम्म फुगणारी आहे. जरासुद्धा तेल वगैरे यामध्ये जिरत वगैरे नाही जास्त आणि तेलकटसुद्धा होणार नाही. हे बघा असं अलटून पलटून घ्यायचं आहे. जरासुद्धा असे क्रॅक वगैरे फुटणारसुद्धा नाही भजी. तर ही सुद्धा मी ओव्याची भजी तयार करून घेतली. तळताना लक्षात ठेवा गॅस फास्ट करायचा आहे आणि भजी नंतर आपण तेलात सोडल्यानंतर आपण गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची. आता चौथी भजी म्हणजे कांदा भजी. कांदा भजीसाठी मी तेल पहिल्या आधी फास्ट गॅस करून घेतलेलं आहे, गरम करून घेतलं आहे. त्यानंतर कांदा भजी मी अशी तेलामध्ये चांगले सगळे सोडले आणि मग बारीक गॅसवर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भजी तळून घ्यायची. तर कांदा भजीचा रंग असाच यायला पाहिजे, खूप छान लागतो आणि भरपूर वेळ कुरकुरीतसुद्धा राहते भजी. तर तयार आहे मस्त अशी कांदा भजी आणि झटपट अशा तयार केल्या मी 4 प्रकारच्या भज्या संध्याकाळच्या चायसोबत. त्याबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो केचप मस्त ही भजी खूप छान लागते. वाटल्या ह्या साध्या सोप्या पद्धतीत मी केलेल्या 4 भज्या झटपट आवडल्या असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.